नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पर्यावरण प्रकल्प मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। पर्यावरण प्रकल्पामध्ये मी घेऊन येत आहे देशातील लुप्त होणारे प्राणी। मराठीत संपूर्ण माहिती दिलेली आहे। आपल्याला या प्रकल्पाची PDF पाहिजे असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा। प्रस्तावना, महत्त्व, उद्दिष्टे, निष्कर्ष, विश्लेषण, निरीक्षणे सर्व माहिती दिलेली आहेत या व्हिडिओमध्ये। आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, ऑल नोटिफिकेशनवर सेट करा। आपल्याला या प्रकल्पामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ पूर्ण पहा। सर्व माहिती दिलेली आहेत आणि आपल्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओची लिंक शेअर करा। आपण असेच व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत असतो। प्रकल्पाची अनुक्रमणिका, प्रकल्पाचे उद्दिष्टे, प्रकल्पाचे महत्त्व, प्रकल्पाची कार्यपद्धती, निरीक्षणे, विश्लेषण, निष्कर्ष सर्वमध्ये दिलेले आहेत या व्हिडिओमध्ये। आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा। आपण असेच प्रकल्पाचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती आणत असतो। आपल्या मित्रमैत्रिणींना दुसरं कोणत्या विषयाची माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलची त्यांना लिंक शेअर करा। या चॅनलवरती 100 प्रकल्पाचे व्हिडिओ दिलेले आहेत। व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि या प्रकल्पामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवा। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावे। आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।